नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं टेक हब या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बँक अकाउंट किंवा मग डिजिटली जर तुम्हाला काही ट्रान्झॅक्शन करायचं असेल, पॅन कार्ड म्हणजेच परमनंट अकाउंटची गरज पडते, जे इन्कम टॅक्सकडनं बनवलं जातं आणि जे इन्कम टॅक्सची जी ऑफिशियल साईट आहे त्याच्यामध्येही जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. नाहीतर मग इन्कम टॅक्सची जी ऑथराईज वेबसाईट आहे जसं की NSDL आणि अजून काही वेबसाईट्स आहेत आणि जिकडे जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता आणि काही मिनटामध्येच तुम्ही ऑनलाईन म्हणजेच डिजिटल पॅन कार्ड घेऊ शकता आणि फिजिकल पॅन कार्डही तुम्ही घेऊ शकता. पॅन कार्डचं जे इम्पॉर्टन्स आहे ते तर तुम्हाला माहितीच असेल. मग आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपण ऑनलाईन कसं अप्लाय करू शकतो पॅन कार्डसाठी आणि काही मिनिटामध्येच तुमचं जे परमनंट अकाउंट नंबर आहे त्याच्यामध्ये अपडेट केलं जाईल इन्कम टॅक्सकडनं आणि तुम्हाला फिजिकली भेटून जाणार काही दिवसामध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस दाखवणार आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी माझी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही नवीन आहात चॅनलवरती तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा लेटेस्ट व्हिडिओजसाठी. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलमध्ये किंवा मग कॉम्प्युटरमध्ये ब्राउझरला ओपन करा आणि ओपन केल्यानंतर सर्च करायचं आहे पॅन ऑनलाईन अप्लायवरती. सर्च करून क्लिक करायचं आहे आणि जसं तुम्ही क्लिक कराल सर्चवरती तर हे जे पहिलं ऑप्शन आहे onlineservices.nsdl.com तर ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इकडे ही साईट ओपन झाल्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता टॅक्स इन्फॉर्मेशन नेटवर्क ऑफ इन्कम टॅक्स डिपार्टमेंट. इकडे आहे हे जे दोन ऑप्शन आहेत अप्लाय ऑनलाईन आणि रजिस्टर युजर. जर तुमच्याकडे टोकन ID आहे, टेम्पररी टोकन ID, तुम्ही इकडे लॉग इन करू शकता टोकन ID, ईमेल ID आणि डेट ऑफ बर्थ देऊन. तर मी इकडे तुम्हाला फ्रेश अप्लाय करून दाखवत आहे. तर इकडे ॲप्लिकेशनवरती सिलेक्ट करायचं आहे अप्लाय ऑनलाईनवरती. इकडे जे पहिलंवालं आहे ॲप्लिकेशन टाईप सिलेक्ट करायचं आहे न्यू पॅन इंडियन सिटिझनसाठी आणि जे दुसरं आहे ते फॉरेन सिटिझनसाठी आहे. आणि जर तुम्हाला इकडे खाली जर काही चेंजेस करायचे असतील करेक्शनसाठी तर त्याच्यासाठी थर्डवाला ऑप्शन आहे. तर मी इकडे फ्रेश अप्लाय करतो आहे. तर मी इकडे चूज करतो आहे न्यू पॅन इंडियन सिटिझनवरती आणि ह्याला मी आता इकडे सिलेक्ट केलेलं आहे. आणि इकडे आता कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे इंडिव्हिज्युअल, बॉडी ऑफ इंडिव्हिज्युअल, ट्रस्ट आणि तुम्ही इकडे तुमच्या हिशोबाने तुम्ही इकडे सिलेक्ट करू शकता. तर मी इकडे इंडिव्हिज्युअल सिलेक्ट करतो आहे आणि सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता ॲप्लिकंट इन्फॉर्मेशन. तर तुम्ही इकडे टायटलमध्ये बघू शकता श्री, श्रीमती आणि कुमारी आहे आणि तुम्ही तुमच्या हिशोबाने सिलेक्ट करा. आणि सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इकडे सरनेम टाकायचं आहे. तुम्हाला इकडे फर्स्ट नेम भरायचं आहे. जर तुमच्या नावामध्ये मिडल नेम आहे तर तुम्हाला इकडे मिडल नेम भरायचा आहे. आणि इकडे तुम्हाला तुमचा डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायचा आहे आणि इकडे तुम्हाला तुमचा ईमेल ID भरायचा आहे आणि इकडे तुमचा मोबाईल नंबर. इकडे लक्ष द्या, जे तुमचं ईमेल ID आणि जे तुमचं मोबाईल नंबर व्हॅलिड असायला पाहिजे. आणि इकडे कॅप्चा कोड भरल्यानंतर बाय सबमिटिंगचं जे ऑप्शन आहे त्याच्यावरती टिक करायचं आहे. आणि सगळं भरल्यानंतर तुम्ही इकडे चेक करा आणि हे केल्यानंतर तुम्ही सबमिट बटनवरती क्लिक करा. आणि सबमिट केल्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता ऑनलाईन पॅन ॲप्लिकेशन. वी थँक यू फॉर युझिंग ऑनलाईन पॅन ॲप्लिकेशन सर्व्हिस ऑफ NSDL e-gov. Your request is successfully registered with token number. या टोकन नंबरला कॉपी करायचा आहे and the same has been sent on your email ID provided in PAN application. Kindly click below button to fill remaining PAN application form. आणि मी इकडे या टोकन IDला कॉपी करतो आहे आणि इकडे खालच्या बटनवरती क्लिक करायचं आहे कंटिन्यू विथ पॅन ॲप्लिकेशन फॉर्म. आणि मित्रांनो, कंटिन्यू केल्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता हाऊ डू यू वॉन्ट टू सबमिट युअर पॅन ॲप्लिकेशन डॉक्युमेंट. सबमिट डिजिटली थ्रू
E-kyc अँड E-साइन पेपरलेस. सेकंड ऑप्शन आहे सबमिट स्कॅन्ड इमेजेस थ्रू E-साइन NSDL पोर्टल जे आहे. आणि जे थर्ड आहे ते आहे फॉरवर्ड ॲप्लिकेशन डॉक्युमेंट फिजिकली. तर मी इकडे E-kyc सिलेक्ट करतो आहे, जे आधारने व्हेरीफाय होऊन सबमिट करणार आहे मी. तर तुम्ही इकडे खाली बघू शकता वेदर फिजिकल पॅन कार्ड इज रिक्वायर्ड. येसवरती क्लिक केल्यावर ॲप्लिकेशनची जी फीज आहे ती तुम्ही इकडे बघू शकता. इंडियन आणि फॉरेनची 107 रुपये आहे इंडियासाठी. ही जी कॉस्ट आहे ही इन्क्लुडिंग GST आहे. डिजिटलसाठी 2 मोड्स आहेत आणि फिजिकलसाठी एकच मोड आहे. तर इकडे मी येसवरती ठेवतो आहे ह्याला. आणि इकडे खाली तुम्ही आता बघू शकता आधार नंबर. तर तुम्हाला इकडे तुमचा जो आधार नंबर आहे तो व्हेरीफाय करायला लागणार आहे. तर इकडे आहे आधार, एंटर आधार लास्ट 4 डिजिट. तर मी इकडे माझं जे आधारचं जे 4 डिजिट आहे लास्टचं ते मी इकडे भरतो आहे. आणि इकडे आहे आय hereby agree that my photograph as available in Aadhaar shall be printed on the PAN card. तर तुम्हाला इकडे खाली प्लीज सिलेक्ट वरती क्लिक करायचं आहे आणि येस बटन वरती क्लिक करायचं आहे. आणि तुम्ही इकडे खाली स्क्रोल करून इकडे हे जे फुल नेम ऑफ द ॲप्लिकंट आणि इकडे माझं नाव आहे आणि टायटल आहे आणि इकडे डेट ऑफ बर्थ आणि जेंडर सिलेक्ट करायचं आहे. आणि इकडे मी माझा जेंडर सिलेक्ट केलेला आहे. आणि जेंडर सिलेक्ट केल्यानंतर हॅव यू एव्हर बीन नोन बाय एनी अदर नेम. तर तुम्हाला कुठल्याही दुसऱ्या नावाने हाक मारली जाते का? मी इकडे नो केलेला आहे. आता तुम्ही इकडे खाली बघू शकता डिटेल्स ऑफ पॅरेंट्स, वेदर मदर इज अ सिंगल पॅरेंट. तर तुम्ही इकडे येस करू शकता किंवा नो सिलेक्ट करू शकता. आणि इकडे खाली तुम्हाला फादरचं नाव टाकायचं आहे, इकडे तुम्हाला सरनेम टाकायचं आहे, इकडे तुम्हाला फर्स्ट नेम द्यायचं आहे आणि इकडे तुम्हाला मिडल नेम द्यायचं आहे. जर अवेलेबल असेल तर तुम्हाला इकडे मिडल नेम द्यायचं आहे. आणि इकडे खाली मदर्स नेम हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता, नाहीतर मग सोडवू शकता. तर मी हे डिटेल्स भरतो आहे. तुम्ही इकडे बघू शकता पॅरेंट नेम टू बी प्रिंटेड ऑन पॅन कार्ड. आता इकडे फादर आणि मदर तुम्ही दोघांपैकी एक सिलेक्ट करू शकता. तर मी इकडे सगळं भरल्यानंतर नेक्स्ट बटन वरती क्लिक करतो. तर तुम्ही इकडे बघू शकता की आतापर्यंत जे पण आपण भरलेलं आहे ते सगळं ड्राफ्टमध्ये सेव्ह झालेलं आहे. आणि मी इकडे याला सेव्ह केलेलं आहे. आणि इकडे ॲप्लिकेशनच्या वरती आपल्याला इकडे सेव्ह ड्राफ्ट वरती मी क्लिक करतो आहे. आतापर्यंत जे आपण इन्फॉर्मेशन फिल केलेली आहे ती सगळी इन्फॉर्मेशन ड्राफ्टमध्ये सेव्ह होऊन जाणार. आणि मी इकडे सेव्ह केलेलं आहे. आणि मी इकडे नेक्स्ट बटन वरती क्लिक करतो आहे. आणि नेक्स्ट बटन वरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता सोर्स ऑफ इन्कम, सॅलरी, इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी, नो इन्कम, इन्कम फ्रॉम बिझनेस, प्रोफेशन, इन्कम फ्रॉम अदर सोर्स. तर मी इकडे नो इन्कमवरती क्लिक करतो आहे. आणि सोर्स ऑफ इन्कम सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही इकडे खाली बघू शकता ॲड्रेस फॉर कम्युनिकेशन, म्हणजे तुमच्या कुठच्या ॲड्रेसमध्ये कम्युनिकेशन होणार तुमच्या पॅन कार्डसाठी. तर मी इकडे आधारने व्हेरीफाय केलेलं आहे. तर जे आधार कार्डचं जे ॲड्रेस आहे त्याच ॲड्रेसवरनं पॅन कार्ड तोच ॲड्रेसवरती येणार आहे. तर डिटेल्स तुम्ही इकडे बघू शकता. आणि आता खाली स्क्रोल करायचं आहे. आता इकडे टेलिफोन नंबर अँड ईमेल डिटेल्स सिलेक्ट करायचं आहे. ISD कोड वरती सिलेक्ट करायचं आहे. तर इंडिया सिलेक्ट केला आहे. तर इकडे STD कोड विचारत आहे. मोबाईल नंबर इकडे बरोबर आहे, ईमेल ID ही बरोबर आहे. आणि टेलिफोन आणि ईमेल ID डिटेल्स भरल्यानंतर तुम्हाला खाली नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता कॉन्टॅक्ट आणि अदर डिटेल्समध्ये एरिया कोड, AO टाईप, रेंज कोड, AO नंबर. आणि तुम्ही इकडे बघू शकता फॉर हेल्प ऑन AO कोड सिलेक्ट फ्रॉम द फॉलोइंग. तर मी इकडे इंडियन सिटीजन सिलेक्ट करतो आहे. स्टेट सिलेक्ट करायचं आहे. आणि इकडे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे तुमचं सिटी. आणि तुम्ही जसंही तुमचं स्टेट आणि सिटी सिलेक्ट कराल तर तुमचं जे AO कोड आहे तो येणार आहे. आणि तुम्ही तुमच्या हिशोबाने तुमचा AO कोड सिलेक्ट करा. आणि जसं तुम्ही सिलेक्ट कराल तुम्ही इकडे बघू शकता एरिया कोड आलेला आहे, AO टाईप आलेला आहे, रेंज कोड आलेला आहे आणि AO नंबरही आलेला आहे. आणि तुम्हाला आता खाली स्क्रोल करायचं आहे. आणि स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता डॉक्युमेंट्स डिटेल्स फायनल, ही फायनल स्टेप आहे.
वी हॅव एन्क्लोज्ड प्रूफ ऑफ आयडेंटिटी, प्रूफ ऑफ ॲड्रेस आणि प्रूफ ऑफ डेट ऑफ बर्थ. आता इकडे जे माझा आधार कार्डने जे रिलेटेड आहे, आधार कार्डवरती जे आहे ते इकडे आधार कार्डवरनं ऑटोमॅटिकली डिटेक्ट करणार. आणि इकडे खाली डिक्लेरेशन आहे, तुम्हाला इकडे तुमचं नाव येणार आणि इकडे सबमिट करायला हिमसेल्फ हरसेल्फ. तर मी इकडे हिमसेल्फ हरसेल्फ सिलेक्ट केलेला आहे आणि इकडे खाली प्लेस सिलेक्ट करायचा आहे आणि इकडे खाली डेट सिलेक्ट करायची आहे. तर डेट तुम्हाला आजचा डेट दाखवणार आहे आणि प्लेस इकडे तुम्हाला प्लेस लिहायचा आहे. तर मी इकडे प्लेस भरलेला आहे आणि डेट हे ऑटोमॅटिकली डिटेक्ट करणार आहे. आणि हे केल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता, प्लीज व्हेरीफाय युअर कंप्लीट ॲप्लिकेशन फ्रॉम अँड कन्फर्म युअर ॲप्लिकेशन इज सबमिटेड, प्लीज कन्फर्म डिटेल्स. आणि तुम्ही इकडे बघू शकता पर्सनल डिटेल्समध्ये एंटर आधार फर्स्ट 8 डिजिट्स. तर मी इकडे 8 डिजिट कोड टाकत आहे, आधारचं फर्स्ट 8 डिजिट नंबर. तर मी इकडे माझ्या आधार कार्डचं पहिले 8 डिजिट भरलेले आहेत. तुम्ही इकडे खाली बघू शकता नेम ऑफ द फुल ॲप्लिकंट. तुम्हाला इकडे व्हेरीफाय करायचं आहे तुमचं नाव बरोबर आहे, फर्स्ट नेम लास्ट नेम, तुमचं टायटल पूर्ण नाव पॅन कार्डवरती जे प्रिंट होऊन येणार आहे तुमचं नाव. आणि तुम्ही तुमचं स्पेलिंग चेक करा, डेट ऑफ बर्थ चेक करा, तुमचं जेंडर चेक करा. आणि तुम्ही इकडे बघू शकता खाली आय हिअर बाय ॲग्रीइंग दॅट माय फोटोग्राफ ॲज अवेलेबल इन माय आधार शाल बी प्रिंटेड ऑन द पॅन कार्ड. म्हणजे जे तुमच्या आधार कार्डमध्ये जे फोटो आहे पॅन कार्डमध्येही तोच फोटो प्रिंट होणार आहे. आणि खाली तुम्ही सगळं बरोबर चेक करा आणि चेक केल्यानंतर तुम्हाला सगळ्यात खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर प्रोसीड बटनवरती क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता ऑनलाईन पॅन ॲप्लिकेशन टाईप फॉर्म आणि इकडे मोड ऑफ पेमेंट विचारत आहे, तुम्ही कुठच्या मोडमध्ये पेमेंट करणार आहात. तुम्ही इकडे सिलेक्ट करू शकता डिमांड ड्राफ्ट, ऑनलाईन पेमेंट जसा जे आहे पेटीएम, विजा, रुपे कार्ड तुम्ही इकडे करू शकता. आणि इकडे जे तिसरं ऑप्शन आहे ते आहे ऑनलाईन पेमेंट थ्रू बिल डेस्क. तर मी इकडे थर्ड ऑप्शन चूज करत आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता पेमेंट चार्जेस इन्फॉर्मेशन. तर इकडे खाली स्क्रोल करायचं आहे. तर तुम्हाला इकडे हा जो बॉक्स आहे आय ॲग्री टू द टर्म्स अँड सर्विस आणि खालच्या बटनवरती क्लिक करायचं आहे प्रोसीड टू पेमेंटवरती. आणि मित्रांनो तुम्ही इकडे बघू शकता कन्फर्म पेमेंटचं हे ऑप्शन आलेलं आहे. तुम्ही इकडे बघू शकता फ्री इन्क्लुडिंग GST आहे आणि इकडे तुमचा खाली ट्रान्झॅक्शन ID दिलेला आहे. आणि तुम्हाला इकडे खालच्या बटनवरती क्लिक करायचं आहे पे कन्फर्म बटनवरती. तर तुम्ही इकडे बघू शकता क्रेडिट कार्ड अवेलेबल आहे, डेबिट कार्ड अवेलेबल आहे, इंटरनेट बँकिंग, वॉलेट अँड कॅश, QR कोड आहे आणि UPI पण दिलेला आहे. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने इकडे तुम्हाला जे सिलेक्ट करायचं आहे ते तुम्ही सिलेक्ट करा. तर माझ्याकडे इंटरनेट बँकिंग आहे, तर मी इंटरनेट बँकिंगने पेमेंट करतो आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता वर्किंग फॉर द रिस्पॉन्स फ्रॉम बिल्डेक्स इट मे टेक अप टू 1 minute, काइंडली डू नॉट रिफ्रेश युअर पेज और क्लोज द ब्राउझर. आणि तुम्हाला इकडे तुमचं ब्राउझर क्लोज नाही करायचं आहे आणि तुम्हाला इकडे तुमचं पेजही रिफ्रेश नाही करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता पेमेंट रिसिप्ट ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल झालेला आहे, कम्प्लिटेड सक्सेसफुली. तुम्ही इकडे बघू शकता ट्रान्झॅक्शन रेफरन्स नंबरही दिलेला आहे, डेट आणि टाईमही दिलेला आहे ट्रान्झॅक्शनचं, पेमेंट अमाऊंट आहे आणि बँक रेफरन्स नंबर दिलेला आहे. आणि तुम्हाला कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. आणि कंटिन्यू केल्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता आधार ऑथेंटिकेट आधार टू प्रोसीड फर्दर. आणि इकडे टोकन नंबर आहे, तुम्हाला इकडे तुमचं नाव दाखवणार आहे, जेंडर दाखवणार आहे, डेट ऑफ बर्थ आहे आणि इकडे आधार नंबर आहे. आणि इकडे तुम्हाला खाली टिक करायचं आहे आणि इकडे ऑथेंटिकेटच्या बटनवरती क्लिक करायचं आहे. आणि तुम्हाला इकडे कंटिन्यू विथ E-kyc बटनवरती क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता OTP व्हेरिफिकेशन
टोकन नंबर, ॲप्लिकेंट नेम, आधार आणि OTP म्हणजेच वन टाईम पासवर्ड. तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक OTP येणार जे आधार कार्डने जे लिंक्ड आहे आणि तुम्हाला इकडे तुमचा OTP भरायचा आहे आणि सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो, इकडे लक्षात ठेवा की तुम्ही 2 वेळाच OTP रिजनरेट करू शकता आणि 2पेक्षा जास्त तुम्ही इकडे नाही करू शकत. आणि इकडे तुम्ही वरती बघू शकता दिलेलं आहे, डिटेल्स दिलेले आहेत. आणि मी इकडे माझा OTP भरतो आहे आणि सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. तर मी इकडे माझा OTP भरतो आहे आणि OTP भरल्यानंतर सबमिट बटनवरती मी क्लिक करतो आहे. आणि आता इकडे आपल्याला कंटिन्यू विथ E-साईनवरती क्लिक करायचं आहे. आणि तुम्हाला इकडे आय हिअर बाय ऑथराईज बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. आणि तुम्ही आता इकडे खाली बघू शकता की इकडे आधार नंबर भरायचा आहे. आणि आधार नंबर भरल्यानंतर तुम्हाला सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. आणि परत एकदा तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती परत एकदा एक OTP पाठवला जाणार आहे, म्हणजेच वन टाईम पासवर्ड पाठवला जाणार आहे. आणि मी इकडे माझा OTP भरलेला आहे आणि तुम्हाला व्हेरीफाय OTPवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता पॅन ॲप्लिकेशन कंप्लीट झालेलं आहे आणि एक एक्नॉलेजमेंट PDF फाईल आपल्या समोर आहे. आणि ह्याचं जे पासवर्ड आहे, तुमचं डेट ऑफ बर्थ, तुम्हाला इकडे सगळ्यात आधी तुमचं डेट, मंथ आणि नंतर इयर भरायचं आहे. आणि तुम्ही जसं हे भरणार तेव्हा तुम्ही या PDFला ओपन करू शकता. आणि डिजिटल पॅन कार्ड तुमच्या रजिस्टर्ड ईमेल ID वरती तुमचं जे डिजिटल पॅन कार्ड आहे ते तुम्ही रजिस्टर करण्याच्या वेळेस जे ईमेल ID तुम्ही दिलेलं होतं त्या ईमेल ID वरती 2 तासामध्ये तुम्हाला तुमचं डिजिटल पॅन कार्ड भेटून जाणार आहे. आणि फिजिकल पॅन कार्ड जे आहे ते तुम्हाला तुमच्या ॲड्रेसवरती सेंड केलं जाईल. तर मित्रांनो, हीच होती पूर्ण कंप्लीट प्रोसेस पॅन कार्ड अप्लाय करायची ऑनलाईन. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा लेटेस्ट व्हिडिओजसाठी. धन्यवाद.